मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती। तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो बर्थडे स्टेटस एडिटिंगचं ट्युटोरियल। तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये बर्थडे स्टेटस एडिट करणार अलाइट मोशनमधून। आणि मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप काही वेळ घेणार नाही आहे, खूपच कमी वेळात आपण हा स्टेटस क्रिएट करणार आहे। त्याच्यामुळे मित्रांनो, झालं तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। आणि मित्रांनो, असं व्हिडिओ तुम्हाला काही अवघड नाही हा बनवणं, तुम्ही खूप इझी बनवू शकता। लय सोपं सांगितलं करून, तुम्हाला फक्त जी मी प्रोसेस सांगितली ती फक्त फॉलो करायची आणि लय पण फास्टमध्ये नाही, तुम्हाला जसं कळेल तशा प्रकारे सांगितली। तर मित्रांनो, झालं तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आपण ह्या व्हिडिओचे जे मटेरियल आहे त्याला आपण पासवर्ड दिला आहे। पासवर्ड तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कोठे पण मिळू शकतो। त्याच्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे। आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या वेबसाईटवरून मटेरियल कसे डाउनलोड करायचे, अलाइट मोशनच्या प्रीसेट लिंक म्हणजे इम्पोर्ट कशा करायचे अलाइट मोशनमध्ये, तर मित्रांनो तुम्ही काय करा, त्या ऑल मटेरियल लिंकच्या खाली तुम्हाला एक व्हिडिओची लिंक दिली, त्या लिंकवर जायचं आणि तो तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे। जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर तो व्हिडिओ पाहू शकता, त्यातून मी तुम्हाला सर्व सांगितलं आहे सोपं करून। तर मित्रांनो, आपण सुरू करूया आजचा व्हिडिओ। त्याआधी मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओचा फ्रेम पाहून घ्या। त्यानंतर मित्रांनो, आपण डायरेक्ट अलाइट मोशनमधून स्टेटस एडिटिंगसाठी सुरुवात करूया। देवा सुखी ठेव त्याला ज्याने जीव लावलाय मला, अशा माझ्या भावासारख्या मित्राला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। मित्रांनो, आता तुम्ही फ्रेम पाहिलाच असेल। तर मित्रांनो, आपण डायरेक्ट सुरू करतो आजचा व्हिडिओ। तर मित्रांनो, आता काय करायचं आहे, तुम्हाला बीट मार्क ओपन करून घ्यायचे। जर तुम्हाला माहीत नसेल कशी करायची, तर ऑल मटेरियल लिंकच्या खाली एक व्हिडिओची लिंक दिली, ती पाहून तुम्ही इनपुट करू शकता तुमच्या अलाइट मोशनमध्ये। तर मित्रांनो, ते तुम्हाला बघायचं आहे, जेथून आपले फोटो ॲड लिहिलेले आहे ते यायचं आहे आपल्या 6.19 सेकंदापर्यंत आल्यानंतर तेथून येते जी ते पण बीट मार्क दिसत आहे, तेथून सर्व फोटो ॲड करून घ्यायचे। ॲड केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, एक बर्थडेचं PNG असेल आणि एक ब्लॅक बॉर्डर असेल, ते तुम्ही ते ॲड करून घ्यायचे। तर मित्रांनो, मी तुम्हाला ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला कळून जाईल कशा प्रकारे म्हणजे ते ॲड करायचे। ॲड केलं कसे करायचे फोटो तुम्हाला सांगतो थोडक्यात। जर खूप जणांना माहिती आहे, आता आपले जे पण व्हिडिओ असतात ते फक्त ह्या प्लसचे नाव क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो ऑल करून जे पण तुमच्या फोल्डरमध्ये फोटो आहे तेथून तुम्ही घेऊ शकता, डायरेक्ट तुमची गॅलरी ओपन होते। तर मित्रांनो, इथून तुम्ही ॲड करून घ्यायचे तुमचे स्वतःचे फोटो। तर मित्रांनो, मी पटकन ॲड करून घेतो इथून आपले फोटो। मित्रांनो, तर इथे मी फोटो ॲड करून घेतले, तर मला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे जसे मी घेतले। तुम्हाला इथून बघू शकाल की बीट मार्क पासून घेतलेलं आहे, तुम्हाला बघितलं असेल तुम्ही, इथे टाईम पण बघू शकता। तर मित्रांनो, इथून घेतल्यानंतर सिम्पली इथून हे बर्थडे PNG आहे ते ॲड करून घ्यायचे आणि हे ब्लॅक बॉर्डर पण तुम्हाला मिळून जाईल हे। तर ते असते आपल्या ऑल मटेरियल लिंकमध्ये, म्हणजे ऑल मटेरियलच्या ह्याच्यात। तर तिथून जाऊन तुम्ही ॲड करून घ्यायचे। ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो, ते पहिल्यांदा द्यायचे आपल्या पहिल्यांदा आल्यानंतर मित्रांनो, ह्या प्लसची नावर क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो ऑल करून तुम्हाला मी ऑल मटेरियलमध्ये एक व्हिडिओ देईल, म्हणजे टेक्स्ट ॲनिमेशनचा, तो व्हिडिओ तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो, मी पटकन तो व्हिडिओ ॲड करून घेतो। तर मित्रांनो, हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा PNGचा। तर मित्रांनो, हा ॲड करून घेतल्यानंतर सिम्पली 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। आणि मित्रांनो, जशी मी ही प्रोसेस सांगितली तशी तुम्ही पण फोटोला करायची आहे, जर तुम्हाला माहीत नसेल कसे फोटो ॲड करायचे ते। तर मित्रांनो, हे तुम्ही झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकाल की तुम्हाला इथून थोडं बॅक करून परत दाखवतो, म्हणजे थोडं लॅग झालं आहे आपलं। तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकाल की आपले हे PNG तुम्हाला सर्व मिळून जाते अशा प्रकारे। तर मित्रांनो, हे झाल्यानंतर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, आता हा फोटो आहे पहिला। तर मित्रांनो, हा फोटोला एक इफेक्ट द्यायचा आपला, सेक इफेक्ट। तर मित्रांनो, तुम्हाला आहे ना, आता सेक इफेक्ट प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची। तर मित्रांनो, इथून आपण सेक इफेक्ट प्रीसेट लिंक ओपन करून घेऊया। तर मित्रांनो, इथे तुम्हाला 3 इफेक्ट मिळून जातील सेक इफेक्ट। तर मित्रांनो, इथे पहिला हा इफेक्ट मिळून जाईल, दुसरा हा आणि हा तिसरा। तर मित्रांनो, पहिल्यावर जायचे, आपले पहिले लेअर आहे त्याच्यावर क्लिक करायचे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट ऑप्शन आहे त्याच्या एकदा क्लिक करून इथून बॅक करायचे। बॅक केल्यानंतर मित्रांनो, आपण जो आता प्रोजेक्ट क्रिएट करत होतो त्याचे जायचे आणि ते जो आपला पहिला फोटो आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, सिम्पली 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे। त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या ह्या फोटोला इफेक्ट मिळून जाईल। तर मित्रांनो, इथून परत हा पहिल्या फोटोला पहिलाच सेक इफेक्ट द्यायचा आहे। त्याच्यानंतर मित्रांनो, इथून बॅक करायचं आहे, परत आपल्या सेक इफेक्ट प्रीसेट लिंकमध्ये जायचं आहे आणि इथे सेक इफेक्ट 2 म्हणजे दुसरा आपला सेक इफेक्टची लेअर आहे, ते दुसऱ्या सेक इफेक्टच्या लेअरवर क्लिक करायचे। इथे इफेक्टचा ऑप्शन आहे त्याचे जायचे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे। कॉपी इफेक्ट झाल्यानंतर मित्रांनो, इथून बॅक करायचं, जो पण आपण आता दुसरा प्रोजेक्ट क्रिएट करू, म्हणजे आता आपण जो प्रोजेक्ट क्रिएट करतो बर्थडेचा त्यामध्ये जायचं आहे। इथं आपण पहिल्या फोटोला इफेक्ट द्यायचा, तुम्ही बघू शकाल की इथे हा दुसऱ्या फोटोला द्यायचा आहे। मित्रांनो, दुसऱ्या फोटोला आपला वेगळा इफेक्ट असेल तो सेम टू सेम नाही द्यायचा आहे। तर मित्रांनो, परत इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे।
परत आपल्या तिसऱ्या फोटोला पण करून घ्यायचं आहे। जेथून मित्रांनो इथून पहिल्या फोटोला दिल्यानंतर जेथून आपले दुसरे सर्व फोटो चालू होते दुसरे, तर मित्रांनो त्या सर्व फोटोला द्यायचं आहे जसं मी देत आहे तसं। मित्रांनो इथे तुम्ही बघू शकाल की आपण इथून सर्व ह्या पहिल्या फोटोला दिल्यानंतर इथून सर्व फोटोला दे। तर मित्रांनो इथून आपल्या फोटोला सर्व इफेक्ट देऊन झाल्यानंतर सिंपली इथून बॅक करायचे आणि आपली सेक इफेक्ट प्रीसेटिंग ओपन करून घ्यायची। ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो हे दोन आपण सेक इफेक्ट दिलेले आहेत, ह्या तिसऱ्या सेक इफेक्टमध्ये द्यायचे। हा जी लेअर आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे। इथून कॉपी इफेक्ट झाल्यानंतर मित्रांनो इथून बॅक करायचं आहे। जो पण आपण आता प्रोजेक्ट क्रिएट केला तिथे जायचं मित्रांनो आणि ते जे आपण बर्थडेचं PNG हॅपी बर्थडे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं। तर मित्रांनो ते आपले थोडं PNGला थोडा मस्त वाटेल हा इफेक्ट, त्याच्यावर मी लावलेला आहे मित्रांनो। ते मित्रांनो हे झाल्यानंतर आपल्याला सिंपली पहिल्या ऑप्शनला यायचं आहे। आल्यानंतर मित्रांनो परत प्लस चिन्हावर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो ऑल करायचं आहे। तुम्हाला मित्रांनो मी एक इफेक्ट दिल तो तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे, तर मित्रांनो तो आपण इफेक्ट ॲड करून घेऊया। तर मित्रांनो हा इफेक्ट ॲड केल्यानंतर सिंपली 3 डॉटवर क्लिक करून फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे। ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो शेवटला यायचं आहे। इथून आपला हा जो व्हिडिओ आहे म्हणजे हा आपला व्हिडिओ इथून संपत आहे, तर इथून हा इफेक्ट कट करून टाकायचा अशा प्रकारे। कट केल्यानंतर मित्रांनो आपल्या फोटोला अशा प्रकारे इफेक्ट मिळून जाईल। तर मित्रांनो हे बघू शकता की तुम्ही अशा प्रकारे आपल्या फोटोला पण इफेक्ट आलेला आहे। आणि मित्रांनो आता काय करायचं आहे, तुम्हाला इथून एक बीट आहे आपली, तर इथे तुम्ही बघू शकाल की तर मित्रांनो हे इथे इथून एक बीट चालू होते। तर मित्रांनो काय करायचं आपल्याला, ह्या प्लस चिन्हावर क्लिक करून हा बॉक्स घ्यायचा आहे, 3 डॉटवर क्लिक करून फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे। कलरमध्ये जाऊन ब्लॅक कलर घ्यायचा आहे। ब्लॅक कलर घेतल्यानंतर मित्रांनो इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जाऊन ह्या ऑप्शनला जायचं आहे। पहिला इफेक्ट आहे तो घ्यायचा आणि हा संपूर्ण यायचा आहे। जर मित्रांनो तुम्हाला लावायचं असलं तर लावू शकता आणि शेवटला यायचं आहे ते बॉक्स जो आपण ब्लॅक बॉर्डरचा ॲड केला ते येऊन शेवटला अशा प्रकारे सेट करायचा आहे। सेट केल्यानंतर मित्रांनो जे आपले ब्लॅक बॉर्डर आहे पहिली त्याच्या खाली न्यायचं आहे जसं मी नेलेलं आहे। त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही येथे बघू शकाल की हे आलेलं आहे, म्हणजे हा अशा प्रकारे इफेक्ट आलेला आहे। तर मित्रांनो तुम्हाला आता मी पासवर्ड सांगत आहे ह्या व्हिडिओचा। तर मित्रांनो ह्या व्हिडिओचा पासवर्ड आहे 20। तर मित्रांनो मी विसरून गेलेलो मागेच सांगायचा, तर मित्रांनो थोडा लेट तुम्हाला कळलं असेल पण कळला आहे। आता हा पासवर्ड टाकायचा आहे तुम्हाला ऑल मटेरियलच्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही हा जो पासवर्ड टाकला आहे तो म्हणजे जे पण आपल्या व्हिडिओचं मटेरियल आहे तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो हे जर तुम्हाला लावायचं असली ही बॉर्डर तर लावू शकता, नाही लावली तर चालेल। तर मित्रांनो हा आपला हा व्हिडिओ झालेला आहे। तर मित्रांनो सिंपली काय करायचं, आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी ह्या सेटिंगचे ऑप्शन त्याच्यावर एकदा क्लिक करायचं आहे। इथे व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करून इथून एक्सपोर्ट करायचा आहे।